चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आजच्या भागात जाणून घेऊया स्वयंपाकाव्यतिरिक्त अर्चनाताई दिवसभरात काय करतात. दुपारच्या जेवणाची व्यवस्था झालेली आहे. आता आपण जाऊया भाजी मार्केटला. मी आली आहे भाजी घ्यायला. मी नेहमी मनूकडनं भाजी घेते. मनू मला आज दे काटेरी वांगी दे, त्याच्यानंतर पाव किलो आपली वालपापडी दे, गावठी अशी छान, आणि शेंगा दे मला. मला लाल माठ दे, एक पातीचा कांदा दे, आणि नारळ दे मला 2. किती झाले का? नको बस. हा दे, एक जोडी टाक. चल, किती झाले? 80 झाले. आता घरी जाऊन जेवण करायला पाहिजे. चला तर निघूया. चला. आता मी दुपारच्या जेवणाची तयारी करते. सकाळी जे मासे घेतले होते ते आता आपण मस्त बनवूया. आजचा मेनू आहे बोंबील फ्राय, पापलेटचं कालवण, कोलंबीचं सुकं, सोलकढी, कोशिंबीर, भात आणि फुलके. मस्त सोलकढी, भात आणि तळलेला फिश. विचारूच नका. असं म्हणतात ना की जेवताना बोलायचंच नसतं, पण आमच्या घरी मात्र थोडीफार मस्ती चालूच असते. जेवण आटपलेलं आहे आणि सगळं आटपून पण झालेलं आहे. आणि अशा वेळेला काय करते, मी झोपत नाही. मी कारण मला झोपायला दुपारी अजिबात आवडत नाही. मी एकतर TV बघते, आवडत्या सिरियल्स, नाहीतर मग काही डोक्यात रेसिपीज असतात त्या उतरवून काढायच्या वहीमध्ये, नाहीतर माझे काही ऑर्डर्स असतात त्याचं सगळं लिहून काढायचं वहीमध्ये, किंवा माझी असिस्टंट आली तिच्याबरोबर डिस्कस करायचं की बाबा उद्या काय करायचं आहे, आज काय करायचं आहे. संध्याकाळच्या वेळी इथे वातावरण इतकं सुंदर, म्हणजे आत्ताच इथून छान दिसतंय, तर आमच्या गच्चीवर गेल्यावर इतकं सुंदर दिसतं. पण माझी मैत्रीण ती येते आणि मला म्हणते, नाही चल बाहेर चल, आपण राऊंड मारायची, तुला चालायला पाहिजे. आणि मला चालायचा आहे तो खरंच कंटाळा. तुम्ही बघितलं ना, मी रिक्षाने मार्केटला जाते, रिक्षाने येते. पण आता काय येणार, ती आता आलेली असणार. आता मी तिच्याबरोबर गच्चीवर येणार, पण सोबत मी कॉफीचे 2 कप घेणार आहे. म्हणजे काय, कॉफी पिता पिता थोडंसं चाल कमी होतो आणि मस्तपैकी छान वाटतं वरती. माझ्या घरच्या टेरेसवरून छान सनसेट दिसतो आणि संध्याकाळी पक्षीही एकत्र पाहायला मिळतात. सनसेट, 1 कप कॉफी आणि एक छान मैत्रीण गप्पा मारायला. अजून काय हवंय संध्याकाळी? हे बघा माझं सिक्रेट. मी रात्रीचं फक्त फ्रुट्स आणि सलाडवर असते. मी जेवत नाही. एक मिनिट. आणि हो, आजचा दिनक्रम कसा वाटला तुम्हाला? चांगला वाटला ना? आणि आवडला असेल ना हा व्हिडिओ, तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नीट जा रे. ऍक्शन. अर्चना बाई. कोण ओरडते? थांब, आली तुझ्याकडे. जरा थांब. काय और मेरे को सब चाहिए ताई सेंटर से।
그리고 사冊も보는 거야. 아, 나 저렇게 뛰어난 사자, 저 삐뚤어도 봐. 나 सिमरेरी जिया जिया. बे कहाँ उड़ रहे नीचे? ओ फोकस भी चला गया. मी संध्याकाळचं खूप लाईट खाते फ्रुट्स किंवा सलाड खाते कधीतरी मध्ये तरी कधीतरी चिट करतो चालतं ते पण मला फ्रुट्स आणि सलाड खायला खूप आवडतं हे माझं हेचं सिक्रेट आहे फिर से लेते हैं.